आपण शिकणार आहोत मराठी मुळाक्षरांचे लिखाण। आपले मुळाक्षर आहे त। त तबला। बघूयात त नेमका काढायचा कसा। पहिले एक उभी रेष काढायची। काढलेल्या उभ्या रेषेला एक आडवी रेष जोडायची। आपण काढलेल्या आडव्या रेषेला एक उभी रेष जोडायची। दिलेल्या उभ्या रेषेला वर आडवी रेष काढायची। तयार झाला त। आता आपण याचा सराव करूयात। त त त त त त तुम्ही पण याचा सराव करा।